दत्त इंडिया कंपनीचा पाचवा गळीत हंगाम प्रारंभ आज गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून करण्यात आलाय. वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीप पाटील, दत्त इंडियाचे संचालक चेतन धारू, संचालक इत्यादी उपस्थित होते. यंदाच्या हंगामात 10.5 लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट असून ऊसाला एकरकमी 2821 रुपये FRP देण्यात आली. कामगारांना 2.25 पगार इतका बोनस दिलाय. तसंच वसंतदादांची थकीत रक्कम वर्ग केली जाईल. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस गळीतास आणावा, बाहेरून काटा करून ऊस आणल्यास तो स्वीकारला जाईल असंही सांगण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांना एकरकमी FRP जाहीर आहे, मात्र सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांना अद्याप जाहीर केली नसल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन सुरू केलं होतं. आज दत्त इंडियानं एकरकमी FRP जाहीर केली त्याचं स्वागत करीत इतर कारखान्यांनीही जाहीर करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष महेश खराडे यांनी केली आहे. नमस्कार. आज दत्त इंडिया कंपनीचा म्हणजेच वसंतदादा कारखान्याचा पाचवा गळीत हंगाम शुभारंभ संपन्न झालेला आहे. गेली 4 हंगाम ऊस उत्पादकाने प्रेम केल्यामुळे कारखान्याचा गळीत आम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शेतकऱ्यांची FRP बद्दल बोलायचं म्हणलं आणि दिवाळी गोड करायचं म्हणलं तर दत्त इंडिया कंपनीने ह्या वर्षाची FRP एक रकमी देण्याची घोषणा आज केलेली आहे. आणि ती कारखाना सुरू ज्या दिवशी होईल त्या दिवशी FRP जाहीर केली जाईल. पण एक रकमी FRP पाचव्या गळीत हंगामामध्ये देण्याचा जाहीर केलेला आहे. आणि सर्व शेतकरी बंधूंना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, थँक्यू. कोल्हापूर जिल्ह्यातल्या साधारणतः 11 साखर कारखान्यांनी एकरकमी FRP जाहीर केली होती, मात्र सांगली जिल्ह्यातल्या एकाही साखर कारखान्यानं एकरकमी FRP अद्याप जाहीर केलं नव्हतं. त्यामुळे गेले 8-10 दिवस सांगली जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन सुरू होतं. आणि त्या आंदोलनाला या कारखान्यावर सुद्धा आम्ही मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून एकरकमी FRP जाहीर करा अशा पद्धतीची मागणी केली होती. आणि त्या मागणीला प्रतिसाद देत या कारखान्याचे परल मॅडम, मृत्युंजय शिंदे साहेब, जितेंद्र धारू साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आणि ऊस दराची कोंडी पहिल्यांदा वसंतदादा कारखान्यानं फोडलेली आहे त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांचं जाहीर आभार करतो, आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि सांगली जिल्ह्यातल्या अन्य साखर कारखान्यांनाही आम्ही विनंती करतो की वसंतदादा कारखान्यानं एकरकमी FRP ची कोंडी फोडून जिल्ह्यामध्ये नंबर पटकावलेला आहे. आणि त्यामुळं जिल्ह्यातल्या अन्य कारखान्यांनी अशाच पद्धतीनं एकरकमी FRP देण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा आमचं आंदोलन त्या कारखान्याविरुद्धात सुरू राहील. वसंतदादा कारखान्याच्या टोळी या पुढच्या काळामध्ये सुरू राहतील त्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अडवू नयेत. आणि जिल्ह्यातल्या सर्व साखर शेतकऱ्यांनाही आमचं आव्हान आहे की वसंतदादा कारखान्यानं स्वाभिमानीच्या मागणीनुसार एकरकमी FRP जाहीर केलेला आहे, त्यामुळे त्यांना ऊस घालावा. आणि त्यांनी वजनाच्या तक्रारीविरोधात सुद्धा एक मोठी मोहीम घेतलेली आहे की वजन करून शेतकऱ्यांनी ऊस आणावा, या ठिकाणी गाळप करावा. त्यामध्ये जर काही जरी थोडा जरी फरक आढळला तर 5 लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी या निमित्तानं जाहीर केलेलं आहे. म्हणजे ही मोठी घटना आहे आणि ही साखर इंडस्ट्रीमध्ये साखर कारखानदारीमध्ये एक माइलस्टोन ठरावा अशा पद्धतीचा निर्णय दत्त इंडियाच्या व्यवस्थापनानं घेतलेला आहे. त्यालाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही त्याचा अभिनंदन करतो. मात्र एकरकमी FRP देत असताना यावर्षीची FRP थोडीफार कमी झालेली आहे, तर त्याबाबत ही व्यवस्थापनानं निश्चितपणानं निर्णय घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन करतो. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.